हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पोहे। त्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे स्वच्छ धुवून मग निथळत ठेवलेले आहेत। हे अर्धा किलो पोहे आहेत जे आपण रेग्युलर नाश्त्याला बनवतो ते पोहे आहेत। हे जाड पोहे जे आपण म्हणतो ते मी हे स्वच्छ धुतलेले आहेत आणि मग ह्या पातेल्यामध्ये निथळत ठेवलेले आहेत। ह्याच्यातलं मी पूर्ण पाणी काढले। शेंगदाणे घेतले आहेत, कांदा घेतलेला आहे उभा चिरलेला 3, बटाटे घेतले आहेत 2 सालासकट घेतलेले आहे। बटाटे पोहे आहेत हे, कोथिंबीर, मिरच्या तुम्ही जितकं तिखट खाता तिथे तेवढ्या घ्या, कढीपत्ता आणि टॅमॅटो छान चव येते पोह्यांना तर नक्की टाका। टॅमॅटोमुळे पोहे मऊही होतात आणि वेगळी टेस्ट येते एकदम छान, त्यामुळे नक्की वापर करा। आणि कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आडवाही चिरून घेऊ शकता बारीक। इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलेले आहे, कारण पोहे आपले अर्धा किलो आहेत त्यामुळे मी इथे तेल 4 चमचे घेतलेले आहेत। सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाणे। शेंगदाणे पण छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत। खूप जास्त पण तळायचे नाहीयेत आपण शेंगदाणे, थोडेसे ब्राऊन दिसायला लागले की काढून घ्यायचे, कारण ते त्याच्या गरमीमध्येही आणखीन ब्राऊन होतात। हे पहा छानपैकी आता आपले शेंगदाणे ब्राऊन झालेले आहेत। आता आपण काढून घेऊया आणि पोह्यांवरती काढून घ्यायचे आहेत शेंगदाणे, म्हणजे जे तेल आहे ते पोह्यांमध्ये जातं। सगळे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत मी। आता आपण टाकणार आहोत बटाटा। बटाटा आपण तळून घेणार आहोत। बटाटा फ्राय केल्यामुळे मऊही शिजतो आणि चवही खूप छान लागते। तुम्ही कधी पोह्यांमध्ये बटाटा टाकला नसेल तर नक्की टाकून पहा आणि ह्याची साल काढू नका, सालीमुळे ह्याला टेस्ट येते आणि बटाट्याचा आकारही बिघडत नाही। छान असं गोल्डन ब्राऊन आपण फ्राय करून घेणार आहोत बटाटे। हे पहा बटाटे किती छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत। आता आपण बटाटे पण शेंगदाण्यासारखे पोह्यांवरतीच काढून घेणार आहोत। सगळे बटाटे काढून घ्या व्यवस्थित। बघा मी बटाटे काढून पोह्यांवर टाकून घेतलेले आहेत। आता बटाटे आणि शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत। आता आपण पोहे करायला घेऊया। सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरी मोहरी। जिरी मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला, 2 चमचे टाकायचे आहे जिरी मोहरी। हिंग टाकूया थोडासा चिमूटभर। छानपैकी जिरी मोहरी फुटलेली आहे आपली एकदम। आता आपण कांदा टाकूया। कांद्यासोबत हिरवी मिरची आणि कढीपत्ताही टाकायचा आहे। सगळं एकत्र ह्याच्यामुळे टाकते की आपल्याला मिरचीचा कलर काळा होऊन द्यायचा नाही, हिरवाच राहून द्यायचा आहे।
जर आधी मिरची टाकली तर ती खूप उडते अंगावरती आणि खूप तिखट होतात पोहे, कारण मी तिखट मिरची वापरत आहे. कांदा छान लाईट ब्राऊन कलरवर करायचा आहे, एकदम हलकासा गुलाबी. शक्यतो पोहे करायला मोठी कढई वापरा, म्हणजे पोहे व्यवस्थित हलवता येतात आणि लगदा होत नाही पोह्यांचा. छान फ्राय करून घ्या कांदा. लाईट गुलाबी कलर येऊन द्यायचा आहे आपल्याला कांद्याचा. हे पहा, छान कलर आलेला आहे कांद्यांना. बघू शकता तुम्ही, एकदम लाईट ब्राऊन आहे, जास्त डार्क करायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण छान फ्राय करून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. टॅमॅटोमुळे एक वेगळी टेस्ट येते पोह्यांना. कधी तुम्ही टाकला नसेल तर नक्की टाकून पहा. मी नेहमी टाकते टॅमॅटो. टॅमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, टॅमॅटो छान विरघळले आहेत आपले, मऊ झालेले आहेत. व्यवस्थित मिक्स करा. हे पहा, मऊ झालेले आहेत, शिजलेले आहेत टॅमॅटो. आता आपण हळदी पावडर टाकूया त्याच्यामध्ये. पोह्यांना तुम्हाला 1 छोटा चमचा टाकलेली आहे मी. हळदीमुळे पोह्यांना पिवळा कलर येतो छान असा. हळद मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्या. आता आपण शेंगदाणे, बटाटे आणि पोहे टाकणार आहोत व्यवस्थित. छानपैकी काढून घ्या. आणि आता व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या. सगळे जिन्नस एकत्र करून घ्या. छानपैकी मिक्स करा. सगळी फोडणी पोह्यांना लागली पाहिजे व्यवस्थितपणे. कांदा, टमाटा, शेंगदाणे, बटाटे व्यवस्थित मिक्स करा. हे पहा, आपले पोहे मी मिक्स करून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. बऱ्याच लोकांना ह्याच्यात साखरही आवडते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादी चमचा साखरही टाकू शकता. मला आवडत नाही तर मी टाकलेली नाही आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या पोह्यांमध्ये, म्हणजे एकसारखं लागेल सगळीकडे. हे पहा, आपले पोहे किती छान मोकळे मोकळे झालेले आहेत. निथळत ठेवणं खूप गरजेचं आहे पोहे धुतल्यानंतर. चाळणीमध्ये ठेवा किंवा एखाद्या पातेल्यात. छानपैकी मिक्स करा. आता आपले पोहे 2 ते 3 मिनिटातच रेडी होतात. एकदा परतले की पोहे झालेले आहेत आपले छानपैकी मिक्स. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरमुळे एक छान चव आणि कलरही येतो पोह्यांना. कोथिंबीर मिक्स करून घेऊया सगळीकडे पोह्यांमध्ये छानपैकी. छानपैकी सगळीकडे मिक्स करून घ्या. कुठेही पोहे खाली लागले नाही पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित हलवा. हे पहा, मोकळे मोकळे फडफडीत आपले पोहे तयार आहेत. आता मी ते तुम्हाला सर्व करून दाखवते. 7 ते 8 मिनिटात पोहे तयार होतात.
बघू शकता किती छान मोकळे मोकळे आहेत. अजिबात लगदा झालेला नाही पोह्यांचा. हे पहा आपले गरमागरम पोहे तयार आहेत. मी इथे कोथिंबीर आणि लिंबू ठेवलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास ह्याच्यावर बारीक शेव किंवा साखरही टाकू शकता तुम्ही. हे पोहे बटाटा पोहे खूप टेस्टी लागतात. त्यामुळे माझी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. माझी रेसिपी आवडल्यास माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.